त्यांनी राजीनामा देऊ नये, त्यांची हातालपट्टी करावी आणि नाही तर जे बसलेले आहेत तिकडे मुख्यमंत्री म्हणून बाळासाहेबांचे विचारवाले त्यांनी राजीनामा दिला पाहिजे। स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंचा अवमान मी केला हा आरोप मी सहन करणार नाही। अयोध्येतील राम मंदिराचं काम आता अंतिम टप्प्यात आलंय, पण महाराष्ट्राचं राजकारण 1992 मधल्या बाबरी मशीद प्रकरणावरून तापलंय। बाबरी मशीद पाडण्याचा प्लान सेनाभवनात झाला आणि मग तुकड्या निघाल्या असं काही झालं नव्हतं असं चंद्रकांत पाटील यांनी म्हटलं आणि त्यावरून ठाकरे संतापले। हा शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा अपमान असल्याचा आरोप करत उद्धव ठाकरेंनी त्यांच्या राजीनाम्याची मागणी केली आहे। त्यावर चंद्रकांत पाटील यांनी स्पष्टीकरण देत बाबरी पाडणारे सर्वच लोक कोणत्या एका पक्षाचे नाही तर हिंदू होते असं म्हणत उत्तर दिलंय। पण या सर्व वादावर पूर्वी भाजपमध्ये असलेले आणि आता राष्ट्रवादीचे आमदार असलेल्या एकनाथ खडसे यांनी एक सूचक विधान केलंय। त्यांच्या बोलण्याचा रोख नेमका कुणाकडे आहे अशी चर्चा आता सुरू झाली आहे। अयोध्येमध्ये भगवान श्रीरामाचं मंदिर बांधावं म्हणून बाबरी मशीद तोडण्याच्या म्हणजे जे काही झालेलं आहे त्या घटनेच्या संदर्भामध्ये मी स्वतः त्याचा साक्षीदार आहे। 2 वेळा मी कार सेवक म्हणून अयोध्येकडे गेलेलो होतो, त्या ठिकाणी पोलिसांचा भरपूर मार मी खाल्लेला आहे। मी या घटनेचा साक्षीदार आहे। कोण याच्यामध्ये होता आणि कोण नाही हे मला माहिती आहे, कारण मी 2 वेळा गेलो, 15 दिवस मी तुरुंगामध्ये होतो, त्यामुळे मला माहीत होतं की कोणत्या पक्षाचे कोणते लोक त्या ठिकाणी हजर होते। अधिक याच्यावर न बोललेलं बरं।